तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. लहानपणी मी माझ्या वडिलांबरोबर असाच एकदा गावाकडे जात होतो. रात्री खूप उशिरा आमची बस एका निर्जन रस्त्यात अचानक बंद पडली. नशिबाने ते ठिकाण आमच्या गावापासून काहीच किलोमीटर दूर होतं. गाडी कधी सुरू होईल याचा काहीच अंदाज येत नव्हता. म्हणून मग वडिलांनी तिथून पायीच निघायचा निर्णय घेतला. तेव्हा रात्रीचे साधारण 2 वाजले होते. मी वडिलांचा हात घट्ट पकडून चालत होतो. वडिलांच्या खांद्यावर एक आणि हातात एक अशा 2 बॅगा होत्या. एका हातात टॉर्च होती. तोच हात मी घट्ट पकडून होतो. वडील सांगू लागले, हा जंगलाचा परिसर अनेक गूढ आणि भयानक गोष्टींनी भरला आहे. माझ्या लहानपणापासूनच इथे अनेक गोष्टी आणि अफवा या बोलल्या जातात. तेव्हा लक्षात ठेव, काहीही झालं तरी माझा हात अजिबात सोडू नकोस. हे ऐकून मी त्यांना विचारलं, कसल्या अफवा? तेव्हा ते गंभीर स्वरात म्हणाले, भूतांच्या अफवा. आधी तर मी हे ऐकून फारच घाबरलो, पण नंतर विचार केला आणि कळलं की माझे वडील कदाचित मुद्दामून मला हे सांगून घाबरवत होते, जेणेकरून रात्रीच्या या अंधारात मी चुकूनही त्यांचा हात सोडू नये. वडील सोबत असल्याने तिथून चालत असताना आधी तर मला तितकं काही वाटलं नाही, पण हळूहळू ते जंगल दाट होऊ लागलं आणि आम्ही त्या पायवाटेने जंगलात शिरू लागलो. तशी मनामध्ये भीती घर करू लागली. तेव्हा जाणवू लागलं, रात्रीचं जंगलातून जाणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही. असं वाटत होतं की आम्ही मृत्यूच्या तोंडातच प्रवेश करत आहोत. त्या भयान वातावरणातून चालत असताना डोकं अक्षरशः बधीर होऊन जातं. माझा घसा मला कोरडा जाणवू लागला. खूप थकल्यासारखंही वाटत होतं. मी वडिलांकडे पाणी मागू लागलो. रात्रीचं अशा जागी थांबणं हे योग्य नव्हतं आणि याची पूर्ण कल्पना माझ्या वडिलांनाही होती. पण तरीही त्यांनी बॅगेतून बाटली काढली आणि माझ्याकडे दिली. मी पाणी पित असताना त्यांचं लक्ष मात्र 4ही दिशांना फिरत होतं. इतक्यातच आम्हाला लांबून दगडावर दगड घासल्यासारखा विचित्र आवाज ऐकू आला. मी घाबरून वडिलांच्या दिशेने पाहिलं. तेव्हा ते माझी समजूत काढू लागले. आपल्यासारखाच कोणीतरी प्रवासी बसमधून उतरून चालत येत असेल, पण हे त्यांनाही ठाऊक होतं की तो आवाज काहीसा विचित्र होता. तेवढ्यात पुन्हा एकदा तसाच आवाज आला, पण यावेळी माझे वडीलही त्या आवाजाने घाबरले होते. हे कोण्या एका माणसाचं काम वाटत नव्हतं. असं वाटत होतं की मोठमोठे दगड कोणीतरी एकमेकांवर जोरजोरात आदळत आहेत. त्याचबरोबर ते दूरवर मुद्दामून फेकले जात आहेत. त्यांचा घरंगळत जाण्याचाही आवाज इथे आम्हाला स्पष्ट ऐकू येत होता. हे पाहून माझ्या वडिलांनी घाबरतच माझा हात पकडला आणि जबरदस्तीने तिथून घेऊन जाऊ लागले. आम्ही काहीच पावलं चाललो असू, तोच काही क्षण जंगलात पूर्ण शांतता पसरल्याची आम्हाला जाणीव झाली. जणू हे जंगल क्षणभर थांबलं गेलं असावं. ना कोणत्या रातकिड्यांची किरकिर, ना वाऱ्याची झुळूक. जणू तिथलं जीवनच एकाएकी बंद झालं असावं. तिथे इतकी शांतता पसरली होती की माझ्या छातीतील धडधडही मला अगदी स्पष्ट ऐकू येत होती. तिथे अशी काहीतरी शक्ती होती जिने तिथलं जणू जीवनच खाऊन टाकलं असावं. तेवढ्या तिथे झाडाचा कडकड असा आवाज येऊ लागला. जणू कोणीतरी तिथलं एखादं भलं मोठं झाडच मुळापासून उपाडून काढत आहे. आता तिथे जास्त वेळ राहणं हे भीतीदायक होतं. तिथे कधीही काहीही होऊ शकत होतं. एखादा भला मोठा दगडही डोक्यावर पडेल किंवा अख्खं झाड तरी अंगावर कोसळेल. म्हणून मग माझे वडील मला तिथून पळतच घेऊन गेले. मी स्वतःही खूप घाबरलो होतो. नेमकं काय चाललंय हे कळत नसल्याने रडत होतो. पण मी माझ्या वडिलांनाही कधी इतकं घाबरलेलं पाहिलं नव्हतं. आम्ही तेव्हा कसेबसे रात्रीचे धावत आमच्या गावात पोहोचलो. रात्रीचे साधारण 3 वाजले होते.
घरी पोहोचल्यावर माझ्या वडिलांना असं घाबरलेलं पाहून आजोबांनी आधी आम्हाला चटकन आत घेतलं. तसा बाबांनी घडला सगळा प्रकार त्यांना कथन करून सांगितला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मुद्दामून काका आणि आजोबांसोबत त्या जंगलामध्ये गेलो. तिथे आम्ही पाहिलं की तिथल्या झाडांची मोठमोठी सालपटं निघाली होती. जणू कोणीतरी जंगली जनावराने त्यांवर नखे मारली असतील. एवढंच नाही तर काही ठिकाणी विचित्र केसांचा गुच्छा अडकलेला दिसत होता. त्यांतून कुचका वास येत होता. तिथून पुढे जिथे रात्री झाड कुपळल्याचा आवाज आम्हाला आला होता, आम्ही तिथे गेलो तर तिथे कुपळलेलं झाड वगैरे दिसत नव्हतं, पण मोठमोठ्या फांद्या या ताज्या तुटलेल्या दिसत होत्या. बाजूलाच काही मोठे दगडही दिसत होते, जे जणू तिथे नवीनच पडले असावेत. यासोबतच तिथे मेलेल्या कीटकांचा सडा पडला होता. तिथे 1-2 पक्षीही मृत अवस्थेत पडलेले होते. रात्री काही क्षणासाठी बंद झालेला तो आवाज त्या शक्तीने खरोखरच तिथल्या भागातील जीवांना मारून बंद करून टाकला होता. ते दृश्य आणि तिथे त्या रात्री घडलेल्या घटना आमच्यासाठी फारच विचित्र आणि भीतीदायक होत्या. त्या जंगलात नक्कीच काहीतरी भयानक असं वास करत होतं, ज्याला तिथे मानवी हस्तक्षेप हा मुळीच पसंत नव्हता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.